नमस्कार मित्रांनो. आज आपण आलो आहोत मुरुडच्या समुद्रकिनाऱ्यावर, म्हणजेच मुरुड बीचवर. आणि आज आपण पाहणार आहोत पद्मदुर्ग हा किल्ला, जो एक अभेद्य जलदुर्ग आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी इथून स्पीडबोट घ्यावी लागते. स्पीडबोटसाठी साधारण 300 रुपये घेतले जातात. जर तुम्हाला स्वतःची बोट करून जायचे असेल तर 2500 रुपये द्यावे लागतात. बोटीत जाण्यासाठी किमान 8 लोकांची गरज असते. पद्मदुर्ग हा किल्ला रायगड जिल्ह्यातील मुरुडजवळ अरबी समुद्रात आहे. हा किल्ला साधारण 2 किलोमीटर अंतरावर आहे आणि पोहोचायला 15 ते 20 मिनिटं लागतात. किल्ल्यावर जाण्यापूर्वी हवामान आणि समुद्राची परिस्थिती पाहणे आवश्यक असते. मच्छीमार त्यानुसारच बोट सोडतात. बोटीने आम्हाला पद्मदुर्ग किल्ल्याजवळ नेऊन सोडले. डावीकडे आहे पडकोट आणि उजवीकडे आहे मुख्य किल्ला. प्रथम आपण मुख्य किल्ला बघणार आहोत आणि नंतर पडकोट बघणार आहोत. थोडे अंतर चालून आम्ही मुख्य दरवाजाकडे पोहोचलो. डावीकडे पडकोट दिसतो. तिथे एक कोटेश्वर देवीचे मंदिरही आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत जाण्यासाठी 4-5 पायऱ्या चढाव्या लागतात. दरवाजाच्या आतल्या बाजूला पारेकऱ्यांसाठी देवडे आहेत. मुख्य प्रवेशद्वारातून आत जाण्यासाठी 4-5 पायऱ्या चढाव्या लागतात. किल्ल्याच्या तटावर जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग आहे. दरवाजाच्या आतल्या बाजूला पारेकऱ्यांसाठी देवडे आहेत. मधल्या भागात जुन्या व नव्या वास्तूंचे अवशेष दिसतात. चारही बाजूंनी खारे पाणी असूनही आत गोड्या पाण्यासाठी टाक्या आहेत. तटबंदीवरून जंजिरा व सामराजगड किल्ले तसेच मुरुडचा किनारा दिसतो. पडकोटच्या तटबंदीची उंची समुद्र तटापासून 35 फूट असावी. प्रवेशद्वाराच्या समोरच तटबंदीवर जाण्यासाठी जिना आहे. या जिन्यानं वर गेल्यावर 5 फुटी प्रशस्त फांजी लागते. या फांजीवरून किल्ल्याला प्रदक्षिणा मारता येते. फांजीवरून मागच्या दारकडे पडकोटच्या दिशेला जाताना वाटेत तटबंदीत जागोजागी जंग्या दिसतात. तसेच तटबंदीच्या आतील बाजूस किल्ल्यात पडलेल्या अनेक तोफा आढळतात. मागील दारच्या बाजूला असलेल्या बुरुजांना तोफेसाठी सर्व दिशांना झरोके आहेत. या झरोक्यातून पडकोटच्या कमळ, पद्म, बुरुजाचे अप्रतिम दृश्य दिसते. या दरवाजाजवळच तटबंदीला लागून अनेक वास्तूंच्या बॅरक्स, भिंती एका रेषेत आहेत. स्वातंत्र्यानंतर काही काळ हा किल्ला कस्टमच्या ताब्यात होता, तेव्हा त्यांनी या बॅरक्स आणि हौद बांधले असावेत. पद्मदुर्गला एकूण 6 बुरुज आहेत. पद्मदुर्ग व पडकोट मिळून 42 तोफा आहेत. गडावरून सामराजगड व मुरुडचा किनारा दिसतो. पद्मदुर्ग हा किल्ला रायगड जिल्ह्यातील मुरुडजवळ अरबी समुद्रात आहे. पद्मदुर्ग किल्ल्याचे दुसरे नाव कासा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या जलदुर्गांपैकी हा एक जलदुर्ग. पद्मदुर्ग किल्ल्याला त्याच्या असणाऱ्या कासवाच्या आकारामुळे स्थानिक लोक त्याला कासा किल्ला म्हणूनही ओळखतात. किल्ल्याच्या मुख्य दारासमोरील मोठा बुरुज आहे. या बुरुजाच्या वरचा भाग फुललेल्या कमळाच्या पाकळ्याप्रमाणे दिसतो, म्हणूनच याला पद्मदुर्ग असे नाव दिले गेले असावे. कोकणपट्टीला जंजिऱ्याचा सिद्दीचा त्रास वाढतच चालला होता. त्याला आळा घालणे फार आवश्यक होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुडजवळ सामराजगड बांधून सिद्दीच्या जमिनीवरील हालचालींवर नियंत्रण आणले. त्याचबरोबर सिद्दीच्या समुद्रावरील हालचालींवर जरब बसवण्यासाठी महाराजांनी मुरुडजवळ समुद्रात असलेल्या कासा बेटावर किल्ला बांधण्याचा निर्णय घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1617 हा किल्ला बांधला. त्यांनी म्हटले होते, पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या उरावरी दुसरी राजापुरी उभी केली आहे. किल्ल्याचे बांधकाम सुरू असताना सिद्दीने अनेक मोहिमा काढत किल्ल्याचे बांधकाम होऊ न देण्याचे खूप प्रयत्न केले. मात्र मावळ्यांनी रात्रंदिवस सिद्दीशी लढत लढतच किल्ल्याची उभारणी केली. ISA 676 मध्ये मोरोपंत पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली फौज देऊन महाराजांनी जंजिऱ्याची मोहीम काढली. या मोहिमेत मचव्यांवरून तोफांचा मारा जंजिऱ्यावर केला, पण अपेक्षित परिणाम साधला नाही. मग मोरोपंतांनी जंजिऱ्याला शिड्या लावण्याची धाडसी योजना आखली. पद्मदुर्गवर काम करणाऱ्या अष्टागारातील सोनकोळ्यांच्या प्रमुखाने लाय पाटलाने हे जबरदस्त आव्हान स्वीकारले. एका रात्री लाय पाटील आपल्या 10 सहकार्यांसह पद्मदुर्गतून बाहेर पडले.
अंधाराचा फायदा घेत जंजिऱ्याच्या पिछाडीला जाऊन तटाला दोरखंडाच्या शिड्या लावल्या व मोरोपंतांच्या धारकऱ्यांची वाट पाहत राहिला. पहाट फुटायची वेळ झाली तरी सैन्य आले नाही. हे पाहून निराश मनाने लाय पाटलाने पद्मदुर्ग गाठला. लाय पाटलांचे हे धाडस पाहून शिवाजी महाराजांनी त्र्यांना पालखीचा मान दिला. पण दर्यात फिरणाऱ्या सोनकोड्यांना पालखीचा काय उपयोग म्हणून लाय पाटलांनी नम्रपणे पालखी नाकारली. यावरून महाराज काय ते समजले. त्यांनी मोरोपंतांना एक नवे गलबत बांधून त्याचे नाव पालखी ठेवून लाय पाटलांच्या स्वाधीन करण्यास सांगितले. याशिवाय राजांनी लाय पाटलास छत्री, वस्त्रे, निशाण व दर्याकिनारीची सरपाटीलकी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर काही वर्षांनी म्हणजे इसवी सन 710च्या सुमारास सिद्दी सुरुल खान यानं मराठ्यांकडून पद्मदुर्ग घेतला. त्यावेळी पद्मदुर्गाचे हवालदार जनाजी पवार होते, तर मुजुमदार मल्हार नारायण चेऊलकर होते. त्यानंतर इसवी सन 732मध्ये पेशव्यांनी जंजिऱ्याला वेढा घातला. यावेळी सिद्दी आणि पेशवे यांच्यात तह होऊन जंजिरा आणि पद्मदुर्ग हे किल्ले सिद्दीकडेच राहिले, तर बिरवाडी, तळे आणि घोसाळे हे किल्ले पेशव्यांकडे राहिले. आपण आता किल्ल्याचे बरेच अवशेष बघितलेले आहेत व तटबंदी खाली असलेल्या छोट्या मोठ्या खोल्याही बघितलेल्या आहेत. आता आपण चाललो आहोत तो पश्चिम दरवाजा बघायला, जो साधारण शत्रूला कुठे आहे हे बाहेरून एकदम कळणार नाही. तटबंदीच्या दोन्ही दगडांमध्ये भरपूर चुन्याचा वापर केला आहे. गेल्या 350 वर्षांमध्ये सागरांच्या लाटाचा तडाखा आणि खाऱ्या पाण्यामुळे तटबंदीतले दगड झिजून गेले आहेत. दगड साधारण 5 ते 10 इंच एवढे आत गेलेले आहेत. तरी चुना अजूनही भक्कम आहे आणि तो दिसून येतो. शिवकालीन बांधकामाचे हे वैशिष्ट्य माणसाला चकित करून सोडते. भरती ओटी बघून दरवाजाच्या बाहेर पडावे, नाहीतर सतत समुद्राच्या लाट्यांचा मारा या दरवाजापर्यंत येत असतो. कदाचित एक मोठी लाट येऊन तुम्हाला बाहेरही खेचू शकते, त्यामुळे त्याचं भान हे नक्कीच ठेवावे. आपण आता आहोत पश्चिम दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला. आपण इथे बघू शकता की दगडांची कशी झीज झाली आहे. पण त्या काळात जो चुन्याचा वापर केला आहे त्यामुळे हे दगडी बांधकाम अजूनही टिकून आहे. आपण बघता आहोत तो आहे मुरुडचा समुद्रकिनारा. तिथून आम्ही बूट पकडून या पद्मदुर्ग किल्ल्यावर आलो आहोत, जो साधारण 2 किलोमीटर आहे. आता आपण मुख्य प्रवेशद्वारक परत आत फिरणार आहोत आणि पडकोट बघायला जाणार आहोत. मुख्य किल्ला पूर्णपणे बघून आता आपण परत पडकोट किल्ल्यामध्ये आलेलो आहोत. आता आपण जाणार आहोत कोटेश्वर देवीचे मंदिर बघायला. असे म्हणतात हे देवीचे मूळ स्थान आहे. मंदिर जरी पडलेल्या अवस्थेत असले तरी देवीचे अस्तित्व नक्की जाणवते. कोटेश्वर देवीचे दर्शन घेऊन आता आपण पडकोटातील काही मुख्य भाग बघणार आहोत. त्यापैकी एक आहे पाकडी बुरुज. त्याला पाकडी बुरुज असे का म्हणतात ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चला तर बघूयात बाकीचा पडकोट कसा आहे आणि आपल्याला अजून काय काय बघायला मिळणार आहे. पडकोटावर असलेले कोटेश्वर देवीचे मंदिरचे दर्शन घेऊन आता आपण चाललो आहोत पाकडी बुरुज बघायला. समोर दिसत आहे तो आहे पाकडी बुरुज. पण त्याच्या आधी आपल्याला पाकडी बुरुजाच्या खाली असलेली छोटीशी खोली बघायची आहे. खोलीमध्ये काय आहे आपण ते बघणार आहोत. खोलीच्या आत शिरताच आपल्याला थोडीशी पडझड झालेली दिसते आणि बराचसा चुना पडलेलाही दिसतो. सध्या या खोलीमध्ये भरपूर चुना साठलेला आहे. आता आपण जाणार आहोत पाकडी बुरुज बघायला. आपण आता आलेलो आहोत पाकडी बुरुजावर. पाकडी बुरुजाच्या आत शिरताच आपल्याला 3 तोफा दिसून येतात. पहिली आहे डाव्या बाजूस, दुसरी आहे मधल्या बाजूस आणि तिसरी आहे ती उजव्या बाजूस. या बुरुजाचा आकार पाकडीसारखा आहे, त्यामुळे ह्याला पाकडी बुरुज असे म्हणतात. या पाकडी बुरुजावर एक शौचालय आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण बघणार आहोत जुन्या काळातील शौचालय. हे शौचालय साधारण 350 वर्षापासून वापरलं जात होतं. याचं खरंच कौतुक आहे. त्या काळात सुद्धा शौचालयाचा वापर होत होता.
आता आपण पूर्ण किल्ला बघून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. पुढे मी तुम्हाला ड्रोननी काढलेले व्हिडिओ दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद. Thank you.